संयमींद्र परात् परगुरु श्री संयमींद्र परात् परगुरु शरणागत जन कल्पतरु शरणागत जन कल्पतरु व्यास रघुपतिले चरण आराधक दासवरेण्या परम साधक व्यास रघुपतिले चरण आराधक दासवरेण्या परम साधक काशी मठाधिप ज्ञानप्रदायक. पूरा जनಕ್ಕೆ नमस्कार. आज एक आमका पूरा जनಕ್ಕೆ एक होड दिवस आमगेले परमपूज्य श्रीमद संयमींद्र तीर्थ स्वामीला आजी 40चे जन्म नक्षत्र जन्म दिनाचरणेचे आम्ही एक विशेष आचरण करता असती. ह्या संदर्भारी आजी देवस्थानांतू मठांतू एक विशेष आचरण दत्ता अस आणि आमगेले GSB सर्व देवालयांतू विशेष पूजा जावन आज सर्व देवालयाचे स्वाम्याक संजे प्रसाद घेऊन येता असती. ह्या संदर्भात आम्ही एक प्रत्येक मंगळूर आशिल्ल्या एक आश्रमाचे चेडवांक एक फूड डिस्ट्रीब्यूशन करका म्हणून एक चिंतन करून आज प्रत्येक आश्रमाक दनपारा एक फूड डिस्ट्रीब्यूशन कार्यक्रम सहित जाता अस. आत्ता आम्ही हांगा जेप्पूंतू आशिल्ल्या जेप्पू हे भगिनी समाज म्हणजे आश्रमांतू फूड डिस्ट्रीब्यूशन आयिल्ले असती. ह्या संदर्भारी प्रत्येक लंके आईचे संजेवाळाचे कार्यक्रमाक येऊन भाग घेवन स्वामीला आशीर्वादाक भाग घेवका म्हणून हांव नेमून घेता. धन्यवाद. आमगे GSB समाज बांधवांक आज एक बारी एक ओड दिवस आमगेले काशी मठाधिपती तांगेले आज स्वाम्यांगेले जन्म नक्षत्र त्या जन्म नक्षत्र सलूक जावन आज आम्ही सुकृतेंद्र तीर्थ ट्रस्ट सुकून कोड्यालाचे 10 वृद्धाश्रम ब्लाइंड स्टुडंट्स मागीर भगिनी समाज असल 10 कडेन आज एक ह्या एक दिसू स्वाम्याल्या जन्म नक्षत्र दिसू एक स्मरणीय जावक म्हणजे खातीर तांगेल नांवारी आमी आज पुरा कडेन फूड डिलिव्हरी केला. म्हळ्यार ह्या दिवस तांणी एक गोडशें खावन एक संभ्रम येवका इथं म्हळ्यार सदैव जेवण आसता. आज आमगेल्या स्वाम्यांगेला एक जन्म नक्षत्र दिसू तसे पुरा कडेन आज आम्ही ओरनू जेवण वांटून आयल्यांचे. आतां आमी हांगा जप्पूच्या भगिनी समाजात दासाची हांगाचे चेडूं स्कुलाक गेल्ल्यांचे तांणी येतार जेवण दितात म्हणून सांगलां. तशेंच उल्लालाक देरला कट्टे हांगा पुरो आतां दिवन आयल्यांचे पुरो जन. तसे आज संजे आतां स्वाम्याला कार्यक्रम आसा. तांतू स्वाम्या तिरुपतीचे उंडो आणि पद्मावतीला कुंकुमार्चन केलेलं कुंकुम प्रसाद रूपार पुरो जनकय तांगेले स्वाहातान तांणी दिवचे आसाची पुरो जनांनी संजेच्या कार्यक्रमांत येवन भागवहिसूंका म्हणून हांव विनम्र जावन विनंती करता. दांत महांत चिंतामणी
कृपा करू दांत महांत चिंतामणी कृपा करू शांत सद्गुण क्षमाशील सद्गुरु शांत सद्गुण क्षमाशील सद्गुरु अंतःकरण शुद्ध श्रेष्ठ गुरुले अंतःकरण शुद्ध श्रेष्ठ गुरुले अंतर्यामी श्री हरि कवंद